Okay. So since now we have completed 2 chapters, let us move on to chapter number 3. So today we are going to start chapter number 3, that is fuel systems for CI engines. And the syllabus is in front of you. It is having a weightage of 5 hours. And the points to be discussed are requirements of fuel injection system for CI engines, type of injection systems, individual pump, common rail and distributor system, unit injector, types of nozzle, single hole nozzle, multi-hole nozzle, pintle nozzle, pintox nozzle, and common rail direct injection system. So these are the things, what points which we have to cover in this particular chapter as per syllabus point of view. So we have the chapter 3, and this is the overall syllabus what you have for chapter number 3. Okay, so around 25 students joined. Okay, so मागच्या चॅप्टर मध्ये पण आपण असंच सुरुवातीला रिक्वायरमेंट ऑफ फ्युअल पासून चालू केलं आणि नंतर त्या फ्युअलच्या रिक्वायरमेंटच्या हिशोबानं फ्युअल सिस्टम कशी पाहिजे हे डिस्कस केलं आणि नंतर वेगळ्या वेगळ्या फ्युअल सिस्टम्स कुठल्या आहेत, म्हणजे पहिली कार्बोरेटेड होती, त्याच्यानंतर आपण एमपीएफआय कडे गेलो. मग एमपीएफआय मध्ये काय वेगवेगळे प्रकार आहेत, थ्रोटल बॉडी किंवा मॅनिफोल्ड इंजेक्शन, जे काय होतं जीडीआय, गॅसोलिन डायरेक्ट इंजेक्शन वगैरे जे काय आहे ते आपण डिस्कस करत गेलो. तसंच इथं आपण काय करणार आहे, पहिल्यांदा रिक्वायरमेंट ऑफ द फ्युअल डिस्कस करणार आहे आणि त्याच्यानंतर आपण टाइप्स ऑफ इंजेक्शन सिस्टम्स जी कुठले आहेत ते 1 बाय 1 डिस्कस करणार आहे. आणि टाइप्स मध्ये परत एक महत्वाचा पॉइंट येतो, डिपेंडिंग ऑन द मोस्ट इम्पॉर्टंट कॉम्पोनंट ऑफ द सीआय इंजिन, नोझल्स. तर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नोझल्स आपण वापरतो, तर ते कुठल्या कुठल्या प्रकारचे नोझल्स आहेत, त्याचे काय फीचर्स आहेत, ते कुठल्या टाइपचे नोझल कुठल्या टाइपच्या इंजिन मध्ये वापरायची, असं थोडंसं डिस्कस करणार. आणि त्याच्यानंतर द रिसेंट ट्रेंड इन सीआय इंजेक्शन सिस्टम. मागच्या चॅप्टर मध्ये एमपीएफआय रिसेंट ट्रेंड होता, सीआय इंजिन्स मध्ये सीआरडीआय कॉमन रेल डायरेक्ट इंजेक्शन रिसेंट ट्रेंड आहे, तर त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार. म्हणजे स्टार्टिंग फ्रॉम रिक्वायरमेंट ऑफ द फ्युअल to the recent trend we will cover in this particular chapter. Okay, so we'll start. So basically this slide gives you the introduction part, that is let me there is some problem, I think. The lights, let me check out. Okay. Okay. So just a small adjustment with respect to my seat, because somebody from the department has given a suggestion that I'm not visible properly during my lectures, and from that point of view there was some adjustment required. Hope I am visible now. Okay.
So let us start then. So basically the fuel injection system is a vital part of performance. Obvious आहे, कारण आपल्याला कंबशन चेंबर मध्ये फ्युएल इंट्रोड्यूस करायचे, तिथं बर्न करायचे आणि ज्या प्रकारे ज्या एफिशियन्सीनं ते फ्युएल तिथं बर्न होईल तेवढ्या चांगल्या पद्धतीनं आपण एनर्जी तयार करू शकू. अँड देअरफॉर दॅट बिकम्स अ व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. म्हणजे जर आपण आपली इंजेक्शन सिस्टमच चांगली नसेल, आपण फ्युएल चांगल्या पद्धतीने जर इंट्रोड्यूस नाही करू शकलो सिस्टम मध्ये, त्या केसमध्ये तुमचं कंबशन चांगलं होणार नाही आणि तुम्हाला एफिशियन्सी चांगली मिळू शकणार नाही. त्यामुळे आपल्याला पहिल्यांदा फ्युएल पासून चालू करायला लागते, नंतर फ्युएल सिस्टम कडे जावं लागतं. दिस सिस्टम सर्व्स द पर्पज ऑफ इनिशिएटिंग अँड कंट्रोलिंग द कंबशन टू मीट द डिमांड रिक्वायरमेंट्स. बरोबर आहे. तर या बेसिकली या सिस्टमचं काम काय असतं, फ्युएल इंजेक्शन सिस्टमचं काम काय असतं? कंट्रोलिंग द कंबशन टू मीट द डिमांड रिक्वायरमेंट्स. म्हणजे हा बोला. हॅलो. हा लेक्चर चालू आहे की नाही? मला परत मीटिंग आहे डीन अकॅडमिक्स बरोबर लायब्ररीची, ती रिशेड्यूल करता येत नाहीये. आणि suitable non-conventional machining process. मला आता 11 पर्यंतच लेक्चर घ्यायचं आहे. Later year plate of glass. Okay, so there was a message from class coordinator, your class coordinator Azbe sir. You are going to have some session today around 12. Hello. Preparative function is denoted by dash word in CNC part programming. कोण काय डिस्कस करतोय का? कोणाचा माईक चालू आहे? सगळ्यांनी म्यूट करा. ओके. सो बेसिकली आय विल वर्बली गिव्ह अ मेसेज नाउ इटसेल्फ. आपल्याला आपलं लेक्चर आहे ते 10 ते 12 पर्यंत नसून 10 ते 11 पर्यंत आहे आणि 11 पासून 12 पर्यंत तुमचा लंच ब्रेक आहे आणि 12च्या पुढे दुसरं एक सेशन अरेंज केले. त्या सेशन बद्दलची डिटेल्स तुम्हाला सीसी 12 वाजता तुमच्या ग्रुपवरती टाकतील. सो टुडे instead of having 2 hour lecture, we will be having only 1 hour lecture. Okay, let us move on. तर आपलं सिस्टम जे आहे फ्युएल इंजेक्शन सिस्टमचं काम काय असणार आहे? जी काही डिमांड आहे, कशाची डिमांड? पॉवरची डिमांड. पॉवरची डिमांड कोण ठरवतं? कंडिशन्स ठरवतात. मग त्या कंडिशन प्रमाणे जे काही कंबशन व्हायला पाहिजे आतमध्ये, ज्या प्रकारे कंबशन व्हायला पाहिजे, जेवढ्या फ्युएलचं कंबशन व्हायला पाहिजे तेवढ्या फ्युएल आतमध्ये ज्या प्रकार पाहिजे त्या प्रकारात टाकून आपल्याला ते कंबशन करायला पाहिजे आणि पॉवर तयार करायला पाहिजे. फ्युएल इज इंजेक्टेड इनटू द कंबशन टुवर्ड्स द एंड ऑफ द कॉम्प्रेशन स्ट्रोक. ते आपल्याला माहिती आहे, आपण सुरुवातीपासून शिकलो पहिल्या चॅप्टर मध्ये. सक्शन, कॉम्प्रेशन, परत कंबशन आणि एक्झॉस्ट. तर कंबशन थर्ड स्ट्रोक आहे, म्हणजे सेकंड स्ट्रोकच्या एंडला, कॉम्प्रेशन स्ट्रोकच्या एंडला आपण आपलं कंबशन स्टार्ट रादर
कंबशन स्ट्रोक मध्ये जर कंबशन व्हायचं असेल तर कॉम्प्रेशन स्ट्रोकच्या एंडला आपल्याला इंजेक्शन करायला पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे, आपण बरेच वेळा डिस्कस केलंय की तुमचं जे सीआय इंजिन आहे, सीआय इंजिन बद्दल बोलतोय, तर सीआय इंजिन मध्ये यू आर गोइंग टू ओनली इंट्रोड्यूस एअर, बरोबर, फक्त एअर आतमध्ये इंट्रोड्यूस करणार आहे आणि त्या एअरला कॉम्प्रेस करणार आहे. म्हणजे सक्शन स्ट्रोक मध्ये एअर आतमध्ये येणार, तीच एअर फक्त कॉम्प्रेस करणार आपण. एअर कॉम्प्रेस झाली, सफिशियंट अमाऊंट मध्ये कॉम्प्रेस झाली की मग आपण तिथं ऍट द एंड ऑफ द कॉम्प्रेशन स्ट्रोक वी आर गोइंग टू इंजेक्ट द फ्युएल. आता कोणी मला सांगू शकेल का, आपण सीआय इंजिन साठी जी सीआय हे टर्म येत आहेत म्हणजे कॉम्प्रेशन इग्निशन, त्याच्याबद्दलच मी आता बोललो, कॉम्प्रेशन इग्निशन मेथड का अडॉप्ट केली? व्हॉट इज द रिझन वाय वी हॅव अडॉप्टेड कॉम्प्रेशन इग्निशन मेथड? कोणी सांगू शकेल का? कॅन एनीबडी टेल? जस्ट अ गेस. कॉम्प्रेशन रेशो जास्त असतो. बरं, ओके, नियर टू करेक्ट. पण कॉम्प्रेशन रेशो जास्त का ठेवतो? डिझेल फ्युएल बर्न होण्यासाठी सर हाय टेम्परेचर रेंज लागते. बर्न होण्यासाठी हाय टेम्परेचर लागतं. ओके, सो बेसिकली करेक्ट, दॅट इज the ignition temperature of the diesel fuel is higher, and therefore we have to ensure that higher temperature is reached. म्हणजे इग्निशन टेम्परेचर जास्त आहे आणि ती इग्निशन टेम्परेचर पोहोचवायला पाहिजे, आपल्याला पोहोचायला पाहिजे, बरोबर. त्या इग्निशन टेम्परेचर पर्यंत आपल्याला पोहोचायला पाहिजे. कधी कशासाठी? जर आपलं कंबशन व्हायचं असेल तर. मग आता ती इग्निशन टेम्परेचर जर पोहोचायची असेल तर आपल्याकडे काय मेथड आहेत? तर आपल्याकडे ही मेथड आहे की आपण एअर आतमध्ये सक केली आणि ती एअरला एवढ्या प्रमाणात कॉम्प्रेस केलं, म्हणजेच आता जसं आपल्या क्लासमेटनं सांगितलं की आपण हायर कॉम्प्रेशन रेशो वापरतो, बरोबर. तर ती हायर कॉम्प्रेशन रेशो का वापरतो? कारण आपल्याला तेवढ्या हायर टेम्परेचर अटेंड करायचंय, तेवढी हायर टेम्परेचर रीच करायची. मग जेवढा हायर टेम्परेचर रीच करायचं आपल्याला माहिती आहे, आपण सायकलमध्ये हवा भरतो बघा, मग ते हवा आपण भरली, जास्त वेळा आपण जसं हवा भरत जाऊ, जास्त आपण जसं जाऊ, जास्त प्रेशर लावत जाऊ, तसं ती गरम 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 होत जातं, बरोबर. तर ती का असं होतंय? तर त्याचं कारण हे आहे की जेवढं तुम्ही जास्त कॉम्प्रेशन रेशो कराल तेवढं टेम्परेचर वाढत जातं, बरोबर. म्हणजे तुमचं कॉम्प्रेशन रेशो ठरवतं की टेम्परेचर किती असणार आहे. हायर द कॉम्प्रेशन रेशो, बरोबर, हायर मीन्स हायर द प्रेशर. हायर द प्रेशर मीन्स हायर विल बी द टेम्परेचर. जेवढं प्रेशर वाढेल तेवढं टेम्परेचर वाढणार. का आपल्याला टेम्परेचर वाढावं लागते? कारण फ्युएलची इग्निशन टेम्परेचर जास्त आहे, पेट्रोलची इग्निशन टेम्परेचर कमी होती. इग्निशन टेम्परेचर कमी होती म्हणून आपल्याला तिथं कॉम्प्रेशन रेशो जास्त लागत नव्हता, परंतु इथं इग्निशन टेम्परेचर जास्त आहे, मग आपल्याला तर मग दुसरा प्रश्न असा येतो की मग तिथं आपण असं म्हणालो होतो पेट्रोल इंजिन मध्ये की आपल्याला हाय एनर्जी स्पार्क आपण देतो, हाय एनर्जी स्पार्क देतो आपण मिक्सर बर्न करतो. मग इथं का आपण हाय एनर्जी स्पार्क देऊन बर्न करू शकत नाही? कॅन एनीबडी? इकडे फ्युएल इंजेक्टर यूज करतात आणि पेट्रोल मध्ये स्पार्क इंजेक्टर. ठीक आहे. मग इथं पण आपल्याला कार्बोरेटर यूज करून आपण मिक्सर तयार करून आतमध्ये सोडलं असतं तर आपण इथं पण आपण हे आपल्या इग्निशन सिस्टम वापरून बंद करू शकलो असतो ना. कारण इग्निशन सिस्टम मध्ये आपण हाय एनर्जी स्पार्क देतो, तिथं जेवढं तुम्ही व्होल्टेज वाढवाल तेवढे एनर्जी वाढते, म्हणजे तेवढे टेम्परेचर आपल्याला जास्त मिळते इग्निशनची. तसं करू शकलो असतो की. डिझेल मध्ये वेपर मध्ये कन्वर्ट होत नाही, त्याची व्हॉलिटिलिटी कमी. व्हेरी गुड, व्हेरी गुड. व्हॉलिटिलिटी ऑफ द fuel, diesel fuel, CI engine fuel is less. So therefore, we are unable to convert into a homogeneous mixture at atmospheric conditions, and therefore we cannot adopt the carburetor system type of arrangement in CI engine. मग आपल्याकडे काय ऑप्शन राहतं? आतमध्ये नेऊन स्प्रे करायचं.
आणि आतमध्ये नेऊन स्प्रे करायचं म्हणलं की मग आपल्याला आतमध्ये स्प्रे केल्यानंतर थोडंसं वेळ द्यावा लागतो आणि जी काय मिक्सचर तयार होते ती हेट्रोजिनियस मिक्सचर तयार होते. बरोबर, म्हणजे होमोजिनियस मिक्सचर तयार होत नाही. आपल्याला एसआय इंजिन मध्ये कंडिशन काय होती की मिक्सचर हॅज टू बी होमोजिनियस. मग होमोजिनियस असलं तरच एका बाजूला पेटवलं की ती वनव्यासारखं पेटत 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 पुढं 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 जात राहील. परंतु इथं तशी कंडिशन नाहीये. इथं वनव्यासारखं पेटू शकणार नाही, कारण एका ठिकाणी फ्युएल मॉलिक्यूल जास्त आहेत, दुसऱ्या ठिकाणी एअर मॉलिक्यूल जास्त आहे, परत तिसऱ्या ठिकाणी परत आणखी फ्युएल मॉलिक्यूल जास्त आहे. असं आहे, युनिफॉर्मिटी नाहीये मिक्सचर मध्ये. त्यामुळं आपल्याला एका ठिकाणी पेटल्यानंतर सगळ्या ठिकाणी आपण पेटवू शकणार नाही. म्हणजे समजा मी एक ठिकाणी आपल्याला स्पार्क प्लग वापरलं तर तिथलं एखादा ड्रॉपलेट पेटेल, कदाचित पेटेल, नो प्रॉब्लेम, कारण आपण एनर्जी आपल्याला हाय एनर्जीनं स्पार्क दिलेला आहे. परंतु दुसऱ्या ठिकाणचे असलेला ड्रॉपलेट पेटेल का आपल्याला माहित नाही, कारण इथं ड्रॉपलेट फॉर्म मध्ये आपल्याला मिक्सचर फ्युएल आपण इंट्रोड्यूस करतोय आणि ते ड्रॉपलेट आपल्याला पेटवायचं, कारण आपण इथं हेट्रोजिनियस मिक्सचर बद्दल बोलतोय, इथं होमोजिनियस मिक्सचर बद्दल बोलत नाहीये. सो सिन्स वी हॅव अ हेट्रोजिनियस मिक्सचर वी कॅनॉट अडॉप्ट अ स्पार्क इग्निशन सिस्टम इन सीआय इंजिन. त्यामुळे आपल्याला सीआय इंजिन मध्ये स्पार्क इग्निशन सिस्टम वापरू शकत नाही. मग आपल्याला ऑप्शन काय राहतं की आतमध्येच मिक्सचर तयार करायचं जिथं टेम्परेचर हाय आहे. मग आपण काय केलं, एअर घेतली, एअर कॉम्प्रेस केली, एअरची टेम्परेचर वाढवली. आता त्याच्यात मध्ये मी फ्युएल स्प्रे करणार, म्हणजे आता तिथं हीट अवेलेबल आहे आणि तिथं मी आता स्प्रे करणार. मग आता ती जी काय ड्रॉपलेट आहेत ते काय करणार, त्या कंबशन चेंबर मधल्या हॉट एअर मधून हीट घेणार आणि मग पेटायला चालू करणार. ओके, so that was the basic difference. That is, in SI engine the combustion was of a homogeneous air fuel mixture, while in case of a CI engine the liquid droplets are burning instead of mixture. ओके, बरोबर. आपण याच्याबद्दल डिटेल मध्ये आणखी कंबशन चॅप्टर मध्ये डिस्कस करणारच आहोत, परंतु एवढं समजलं तरी सध्या सफिशियंट आहे. So fuel is injected into the combustion chamber towards the end of the compression stroke. It atomizes. आता इथं बरं atomization आलं बघा. It atomizes as it enters under high velocity. बरोबर, आपण इंजेक्ट करतोय म्हटल्यानंतर तिथं आपण हाय वेलॉसिटी देणार. बरोबर, प्रेशर टाकलं की ती वेलॉसिटीनं स्प्रे मध्ये स्वरूपात बाहेर येते. And the droplets get vaporized to form fuel air mixture. Droplets get vaporized. तर ड्रॉपलेट मध्ये जी फ्युएल आहे त्याचं वेपर तयार होतं आणि ती बर्न होतं. ओके, we'll discuss this burning of this particular droplet in detail later. Due to continued heat transfer from hot air to fuel, the fuel reaches the self-ignition temperature to ignite spontaneously, initiating the combustion. बरोबर, मग हीट कुठून मिळाली, हॉट एअर मधून, आणि हीट मिळाल्यानंतर त्याची टेम्परेचर, फ्युएल मॉलिक्युलची टेम्परेचर वाढत वाढत गेली आणि ती कुठेपर्यंत पोहोचली, सेल्फ इग्निशन टेम्परेचर. मग ज्या वेळेला ती सेल्फ इग्निशन टेम्परेचरला पोहोचेल त्यावेळेला ते बर्न व्हायला चालू होईल. डिपेंडिंग ऑन द डिमांड रिक्वायरमेंट द फ्युएल इंजेक्शन सिस्टम कंटिन्यूज टू डिलिव्हर द फ्युएल ड्युरिंग इनिशियल पार्ट ऑफ द कंबशन. बरोबर, जेवढ्या जशी डिमांड आहे त्या पद्धतीनं फ्युएल इंजेक्शन सिस्टम कंट्रोल करतं काय, द अमाउंट ऑफ फ्युएल डिलिव्हर्ड इनटू द सिस्टम. And therefore that is how we are going to deliver the control the requirement of the power. That in other words here we will say that we have here change in the requirement. According to the change in the requirement of the fuel, here we are going to change the quantity of the fuel delivered into the engine cylinder, which means air remaining the same, we are changing the fuel amount, which in turn means that we are going to change the quality of the mixture. बघा, म्हणजे एअर तेवढीच राहिली, आपल्याला डिमांड जसं चेंज होतंय तसं आपण काय करतोय, फक्त आतमध्ये टाकण्याला फ्युएलच्या क्वांटिटी वेरी करतोय.
मग आतमध्ये जर फ्युएल कमी टाकली तर आतमध्ये मिक्सर जे काय तयार होणार आहे ते आपण लीन मिक्सर म्हणू शकतो, आणि आतमध्ये फ्युएल जास्त टाकलं तर आतमध्ये जे काय मिक्सर तयार होणार आहे त्याला आपण रिच मिक्सर म्हणू शकतो. सो व्हॉट वी आर डुईंग, वी आर चेंजिंग द क्वालिटी ऑफ द मिक्सर. इन अदर वर्ड्स वी से CI इंजिन्स आर क्वालिटी गव्हर्न्ड इंजिन्स. बरोबर, म्हणून आपण CI इंजिन्सला क्वालिटी गव्हर्न्ड इंजिन म्हणतो. SI इंजिनला आपण काय म्हणलो होतो, क्वांटिटी गव्हर्न्ड इंजिन्स. इथं काय म्हणतोय, क्वालिटी गव्हर्न्ड इंजिन्स. का क्वालिटी गव्हर्न्ड इंजिन, कारण जशी कंडिशन चेंज होते त्या पद्धतीनं आपण क्वांटिटी ऑफ फ्युएल जी काय इंजेक्ट करतोय ती चेंज करतोय, आणि जशी आपली क्वांटिटी चेंज होत जाईल तसं मिक्सरची क्वालिटी चेंज होईल, आणि म्हणून आपण त्याला क्वालिटी गव्हर्न्ड इंजिन्स असं म्हणतो. I hope everybody understood the concept of quality governing. Anybody who has not understood? Okay. Functional requirements of an injection system. तर आपण फ्युएल बद्दल थोडंसं डिस्कस केलं. काय, फ्युएल इग्निशन टेम्परेचर हाय आहे, व्हॉलेटिलिटी लेस आहे. व्हॉलेटिलिटी लेस असल्यामुळं कार्बोरेटर वापरू शकत नाही. इग्निशन टेम्परेचर हाय असल्यामुळं आपल्याला हायर कॉम्प्रेशन रेशो वापरायला लागतो. ओके, फ्युएलची कंडिशन सॅटिस्फाय झाली. त्यानंतर आपण काय डिस्कस केलं, जे काय मिक्सर तयार होणार आहे दॅट विल बिकम हेट्रोजिनियस. का, कारण ऍट द एंड ऑफ द कॉम्प्रेशन स्ट्रोक वी आर गोइंग टू इंजेक्ट द फ्युएल इन द फॉर्म ऑफ ड्रॉपलेट्स. मग जे काय मिक्सर तयार झालं हेट्रोजिनियस. आता हेट्रोजिनियस मिक्सर मध्ये स्पार्क इग्निशन आपण यूज करू शकत नाही. द स्पार्क इग्निशन यूज करू शकत नाही, मग आपल्याकडे ऑप्शन काय राहतंय, कॉम्प्रेशन इग्निशन. मग कॉम्प्रेशन इग्निशन म्हणजे हाय कॉम्प्रेशन रेशो. हाय कॉम्प्रेशन रेशो म्हणून आपण हायर कॉम्प्रेशन रेशो वापरला. बरोबर, हायर कॉम्प्रेशन रेशो वापरला, एअरला तेवढ्या प्रमाणात गरम केली, आणि त्याच्यानंतर मग आपण ऍट द एंड ऑफ द कॉम्प्रेशन वी इंजेक्टेड द फ्युएल. ओके, सो that is where we have the difference coming into picture with respect to SI engine fuel injection system and CI engine fuel injection. म्हणजे CI इंजिन मध्ये आणि SI इंजिन मध्ये फ्युएल इंजेक्शन सिस्टम वेगळे वेगळे काय, त्याचं कारण आता आपण डिस्कस केलं. ओके, आणि म्हणून आपण नंतर आपण काय ऍट द एंडला काय म्हणालो, वी सेड दॅट CI इंजिन्स आर quality governed engines. Why they are quality governed engines? Because as per the change in the requirement of the fuel, power, we are going to change the amount of fuel injected, which is injected at the end of the compression stroke. बरोबर, कॉम्प्रेशन स्ट्रोकच्या एंडला आपण जे काही फ्युएल इंजेक्ट करणार आहे त्याची क्वांटिटी व्हेरी करतो. मग जशी क्वांटिटी व्हेरी होईल तसं आतमधल्या मिक्सरची क्वालिटी चेंज होईल. म्हणजे क्वालिटी म्हणजे ती एकतर लीन होईल किंवा रिच होईल. कमी क्वांटिटी इंजेक्ट केलं तर लीन, जास्त क्वालिटी इंजेक्ट केलं की रिच. सो वी से द CI engines are quality governed engines. Now, आता fuel झालं, आता coming to the injection system. So, how injection system of a CI engine should be? CI engine चं injection system कसं असलं पाहिजे? For proper engine operation and satisfactory performance, the following requirements must be met by the fuel injection system. हे काय आहेत रिक्वायरमेंट्स आहेत. रिक्वायरमेंट्स म्हणजे ज्या गोष्टींची पूर्तता एखाद्या फ्युएल इंजेक्शन सिस्टम म्हणून घ्यायला त्याला पूर्तता करावी लागते, त्या गोष्टी कुठल्या कुठल्या आहेत. 1. ऍक्युरेट मीटरिंग ऑफ द फ्युएल इंजेक्टेड पर सायकल. एका सायकल मध्ये म्हणजे त्या स्ट्रोक मध्ये आपण एकदा काय जी इंजेक्ट करतोय, बरोबर, एक सायकल म्हणजे सक्शन, कॉम्प्रेशन, एक्सपान्शन आणि एक्झॉस्ट, हे 4 प्रोसेस कंप्लीट झाले की त्याला आपण एक सायकल म्हणतो. तर एका सायकल मध्ये आपण किती फ्युएल इंजेक्ट करणार आहे त्याचं एक्झॅक्ट मीटरिंग म्हणजे आपण मागच्या चॅप्टर मध्ये डिस्कस केलं. मीटरिंग म्हणजे मेजरमेंट. तर ऍक्युरेट मेजर करायची सिस्टम त्याच्यामध्ये पाहिजे. कशामध्ये पाहिजे, आपण कशाच्या रिक्वायरमेंट बद्दल बोलतोय, इंजेक्शन सिस्टम मध्ये. म्हणजे इंजेक्शन सिस्टम मध्ये फ्युएल मेजर करायची सिस्टम पाहिजे. कारण आपल्याला हे ठरवायचं आहे की आत्ताच्या रिक्वायरमेंट प्रमाणे, आत्ताच्या इंजिनच्या रिक्वायरमेंट प्रमाणे किती अमाऊंट ऑफ फ्युएल इंजेक्ट करायचं, म्हणजे मेजर करायची व्यवस्था त्यात पाहिजे, मापायची व्यवस्था पाहिजे, फ्युएल मेजर करायची व्यवस्था पाहिजे. प्रिसाइज टायमिंग ऑफ द फ्युएल इंजेक्शन इन द सायकल टू एन्श्योर परफॉर्मन्स, पॉवर, फ्युएल इकॉनॉमी अँड एमिशन्स. टायमिंग कुठल्या क्षणाला, आपल्याला माहितीये स्पीड जसं चेंज होतंय तसं आपल्याला कमी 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 वेळ मिळत जातोय.
कशाला? कंबशनला. बरोबर. मग जर आपल्याला मिळणारा वेळ हा कमी असेल, मिळणारा वेळ जर हा कमी असेल तर आपल्याला कुठल्या क्षणाला इंजेक्शन करायचं आहे हे ठरवणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. कारण आपण जर इंजेक्शन लेट केलं किंवा लवकर केलं तर त्याच्यावरती कुठल्या पॅरामीटर्स अवलंबून आहेत? परफॉर्मन्स, पॉवर, फ्युएल इकॉनॉमी, एमिशन्स. बरोबर. इंजिनचं परफॉर्मन्स किती आहे, म्हणजे एफिशियन्सी किती आहे, किती इंजिन पॉवर तयार करते, तुम्हाला कंडिशन अनुसार फ्युएल इकॉनॉमी किती मिळते, आणि तुमच्या इंजिन किती एमिशन्स तयार करणार आहे. या सगळ्या गोष्टी कशावरती अवलंबून आहे? प्रिसाइज टायमिंग ऑफ फ्युएल इंजेक्शन. म्हणजे टायमिंग मध्ये चेंज झालं, इंजेक्शनच्या टायमिंग मध्ये चेंज झालं, तिकडे काय कशाचं टायमिंग होतं? टायमिंग ऑफ द स्पार्क. टायमिंग ऑफ द स्पार्क. इकडे कशाचं टायमिंग आहे सीआय इंजिन मध्ये? टायमिंग ऑफ इंजेक्शन. इंजेक्शनचं टायमिंग आपल्याला कंट्रोल करता आलं पाहिजे. म्हणजे ॲज युजल जसं तिथं आपलं टायमिंग ऑफ स्पार्क हा आपण लवकर लवकर करत नेत होतो, तसंच इथं टायमिंग ऑफ इंजेक्शन आपल्याला जसं स्पीड वाढेल तसं अडव्हान्स करत लिहावं लागणार आहे, लवकर लवकर करावं लागणार आहे. अडव्हान्समेंट म्हणजे लवकर करणं. बरोबर. तर वी हॅव टू अडव्हान्स द इंजेक्शन टायमिंग ॲज द स्पीड ऑफ द इंजिन इन्क्रीजेस. का? कारण आपल्याला माहितीये जसं स्पीड वाढत वाढत जातं तसं आपल्याला कंबशनसाठी मिळणारा वेळ हा कमी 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 होत जातो. त्यामुळे आपल्याला इंजेक्शन लवकर करावं लागतं जेणेकरून त्याचं प्रोसेस कम्प्लीट होईल. आणि आपण जर त्याच सेटिंग प्रमाणे जर इंजेक्शन चालू ठेवलं तर आपल्याला कंबशनसाठी कमी वेळ मिळत जाईल, इनकम्प्लीट कंबशन होईल. इनकम्प्लीट कंबशन झालं की पॉवर कमी होईल, पॉवर कमी होईल त्याच्याबरोबर एमिशन्स पण वाढेल, कारण अनबर्न हायड्रोकार्बन्स आर कमिंग आउट ऑफ द इंजिन. Obviously fuel economy is going to be affected, performance is going to be affected. म्हणजेच काय तर it is very essential that you ensure precise timing of the injection to ensure the power, performance of the engine, fuel economy of the engine, emissions etc. बरोबर. तर या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित पाहिजे असेल तर आपल्याला टायमिंग व्यवस्थित कंट्रोल करताच आलं पाहिजे. तर ही टायमिंग कंट्रोल करायची व्यवस्था आपल्या इंजेक्शन सिस्टम मध्ये पाहिजे. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला ऍडव्हान्स करायचा आहे किंवा रिटार्ड करायचं आहे, ऍडव्हान्स करायचं आहे म्हणजे लवकर लवकर करायचं आहे, रिटार्ड करायचं आहे म्हणजे उशीर उशीर करायचं. तर आपल्याला इंजेक्शन टायमिंग ऍडव्हान्स करायचं आहे का रिटार्ड करायचं आहे त्याची व्यवस्था कशामध्ये पाहिजे? इंजेक्शन सिस्टम मध्ये पाहिजे. ओके, दॅट इज अनदर रिक्वायरमेंट. थर्ड रिक्वायरमेंट, प्रॉपर कंट्रोल ऑफ रेट ऑफ इंजेक्शन टू अचीव डिझायर्ड हीट रिलीज ड्युरिंग कंबशन विदाउट नॉकिंग. आता हे थोडस आपल्याला समजायला आत्ताच्या घडीला थोडस आपल्याला बेसिक्स तिथपर्यंत पोहोचलं नसल्यामुळं आपण जास्त डिस्कस करणार नाही. फक्त आपण एवढं सांगू शकतो की इथं वी हॅव टू कंट्रोल द रेट ऑफ इंजेक्शन. व्हॉट इज द रेट ऑफ इंजेक्शन? द अमाऊंट ऑफ फ्युएल डिलिव्हर्ड पर युनिट टाइम. म्हणजे किती फ्युएल पर युनिट टाइम मध्ये त्या इंजेक्टरच्या होलमधून बाहेर येणार आहे. सो दॅट वी हॅव टू कंट्रोल. कशासाठी? आताच आपण मागे डिस्कस केलं, कारण दिस इज अ क्वालिटी गव्हर्न्ड इंजिन, सो वी हॅव टू चेंज द क्वालिटी ऍज पर रिक्वायरमेंट. म्हणजे जशी क्वालिटी आपल्याला चेंज पाहिजे आहे, जशी पॉवर रिक्वायरमेंट चेंज होईल तसं आपल्याला क्वालिटी ऑफ द मिक्सचर चेंज करावं लागते. करेक्ट, क्वालिटी चेंज करावं लागते. आणि जर आपल्याला मिक्सचरची क्वालिटी चेंज करायची असेल तर आपल्याला रेट ऑफ फ्युएल इंजेक्शन कंट्रोल करता आलं पाहिजे. So another parameter which the injection system has to control is the rate of injection as per requirement असं आपण म्हणू. तर ते as per requirement कशावरती ठरणार आहे? To achieve desired heat release pattern during combustion without knocking. आता ह्याच्याबद्दल आपण आपल्या कंबशन चॅप्टर मध्ये डिटेल मध्ये स्टडी करू. बरोबर. ही काय हीट रिलीज पॅटर्न काय आहे आणि नॉकिंग काय. ठीक आहे. मुव्हिंग अहेड.
proper atomization of the fuel into fine droplets. Very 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 important. आपल्याला जी ड्रॉपलेट आपण तयार करणार आहोत स्प्रेच्या स्वरूपात, म्हणजे आपण फ्युएल इंजेक्ट करणार आहे, म्हणजे ड्रॉपलेट मध्ये कन्वर्ट करणार आहे, म्हणजे फ्लो इज बीइंग कन्वर्टेड इनटू ड्रॉपलेट. दॅट प्रोसेस वी कॉल ॲज ॲटोमायझेशन. आणि ही ॲटोमायझेशन जसं म्हणतो, म्हणजे आपल्याला लावला प्रेशर झालं ॲटोमाइज असं नाहीये. The size of the droplet is going to play a very important role in the combustion of the fuel inside the combustion chamber of SI engine. And that is where we are saying proper atomization of the fuel is one of the requirement of an injection system. म्हणजे जी ड्रॉपलेट आहे एक ठराविक साईजची ड्रॉपलेट आपल्याला पाहिजे. कारण आता ड्रॉपलेट साईजचा काय इफेक्ट होणार आहे हे आपण कंबशन चॅप्टर मध्ये डिटेल मध्ये स्टडी करतो, बरोबर. परंतु आता पुढचं सांगायचं झालं तर ड्रॉपलेट साईज ही कमी झाली किंवा वाढली तरी आपल्याला नको आहे. इट इज अनडिझायरेबल. वी वॉन्ट द ड्रॉपलेट साईज टू बी ॲज पर आवर रिक्वायरमेंट, सो दॅट द फॉर विच दॅट पर्टिक्युलर कंबशन चेंबर हॅज बीन डिझाईन फॉर. म्हणजे ती ॲटोमायझेशन कशा प्रकारे होतंय हे कन्सिडर करून आपण ती कंबशन चेंबर डिझाईन करत असतो तिथं. म्हणजेच हे ड्रॉपलेटची साईज अमुक एवढी असणार आहे असं गृहीत धरून आपण ती कंबशन चेंबर डिझाईन करतो. म्हणजेच काय तर तुमची जी ड्रॉपलेट साईज आहे त्याची कंट्रोल करायची व्यवस्था आपण तुमच्या इंजेक्शन सिस्टम मध्ये असली पाहिजे. And that is where we are saying there should be a proper atomization of the fuel into fine droplets in case of CI engines. बरोबर. आता ड्रॉपलेट साईज कमी झाली तर काय होईल, ड्रॉपलेट साईज जास्त झाली तर काय होईल ते आपण ज्या वेळेला CI इंजिन मध्ये ड्रॉपलेट कसं बर्न होतं हे शिकताना आपल्याला तिथं जास्त क्लिअर होईल. तिथं आता आपण ते पॉइंट इथं डिस्कस करणार नाही. Yes. Now next is proper spray pattern to ensure rapid mixing of the fuel and air. आता आपण ॲटोमायझेशन कशासाठी केलं, कारण आपल्याला मिक्सचर तयार करायचं, बरोबर. भलेही ते मिक्सचर नॉन होमोजिनियस म्हणजे हेट्रोजिनियस होत असेल तरी सुद्धा आपल्याला मिक्सचर तर तयार करायचंच आहे, बरोबर. मग जी स्प्रे आहे आतून येणारा जो इंजेक्टर मधून येणारा जो स्प्रे आहे, इंजेक्टर कडून होणारा जो स्प्रे आहे त्याचं एक स्पेसिफिक पॅटर्न असतं, बरोबर. म्हणजे समजा स्प्रे असा आहे की खूप लांबपर्यंत जातो आणि आपल्या कंबशन चेंबरची वॉल इथं आहे आणि कंबशन चेंबरची वॉल इथं नसती तर आपला स्प्रे इथपर्यंत गेला असता, चालेल का? नाही. का? कारण आपण तशा प्रकारे जर स्प्रे केलं तर काय होईल, ती सगळं फ्युएल जाऊन त्या वॉलवरती आदळेल, म्हणजे कंबशन चेंबरच्या भिंतीवरती सगळं फ्युएल डिपॉझिट होईल. सो इट इज कॉल्ड एज पेनेट्रेशन. सो वी वॉन्ट पेनेट्रेशन ऍज पर आवर रिक्वायरमेंट. पहिली गोष्ट. परत ज्या वेळेला आपण बघा पाणी झाडाला पाणी वारताना किंवा आपण असं पाईप असेल तर त्याला त्याचं तोंड असं चिंबून आपण जास्त लांब आपले स्प्रे न्यायचा प्रयत्न करतो, म्हणजे दॅट इज व्हॉट यू कॉल बाय पेनेट्रेशन. आणि जर आपल्याला पूर्ण झाडाच्या पानावरती टाकायचं असेल तर आपण काय करतो, मध्ये असं फिरवून असं पसरवतो बघा. सो इट इज कॉल्ड एज डिस्ट्रीब्युशन ऑफ द स्प्रे. सो देर आर टू पॅरामीटर्स रिलेटेड टू स्प्रे पॅटर्न. वन इज द पेनेट्रेशन अँड अनदर वन इज द डिस्ट्रीब्युशन. म्हणजे ती स्प्रे आहे तो किती पसरतोय. सो दॅट इज व्हॉट यू कॉल बाय डिस्ट्रीब्युशन. सो दॅट हॅज टू बी कंट्रोल्ड ऍज पर द रिक्वायरमेंट ऑफ द इंजिन डिझाईन. ते जे काही कंबशन चेंबर आपण डिझाईन केलाय त्याच्यासाठी एक ठराविक स्प्रे पॅटर्न आहे, फ्युएल इंजेक्शन मधून इंजेक्टर मधून होतोय असं गृहीत धरून केलेलं आहे. आणि त्यामुळं आपल्याला जी काही स्प्रे आपण तयार करणार आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन किती असणार आहे, त्याचं पेनेट्रेशन किती असणार आहे ह्याच्यावरती कंट्रोल अपेक्षित आहे. And that is where we are saying here proper spray pattern to ensure rapid mixing of the fuel and air. So this condition has to be satisfied by your fuel injection system. काय स्प्रे पॅटर्न योग्य असला पाहिजे, म्हणजेच
का कशासाठी? कारण त्याच्यावरती काय अवलंबून आहे? रॅपिड किती व्यवस्थित मिक्सिंग होतंय. कशाचं मिक्सिंग? फ्युएल अँड एअर. म्हणजे जी काय मिक्सचर आहे, भले ती हेट्रोजिनियस का असना, जी काय मिक्सचर तयार होणार आहे, बरोबर. समजा मी पेनेट्रेशन डिस्ट्रीब्युशनची काळजीच नाही केली तर काय होईल? जसं म्हणालो तसं एकतर फ्युएल जाऊन भिंतीवर आदळेल किंवा कंबशन चेंबरच्या एका भागात सगळं फ्युएल जाऊन गेलं, दुसऱ्या भागात काय फ्युएलच नाही. मग आता इथली एअर युटिलाइज होणार नाही आणि इथलं फ्युएल सगळं बर्न होणार नाही, बरोबर. कारण एका बाजूला जास्त एअर आहे तर फ्युएलच नाहीये आणि दुसऱ्या बाजूला जास्त फ्युएल आहे तिथे एअर कमीच पडणार आहे. करेक्ट. म्हणजेच काय? सो थोडक्यात काय तर मिक्सिंग चांगला होणार नाही आणि मिक्सर चांगलं झालं नाही तर आपलं कंबशन व्यवस्थित होणार नाही. म्हणजेच इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू एन्श्युअर द प्रॉपर स्प्रे पॅटर्न टू एन्श्युअर प्रॉपर मिक्सिंग ऑफ एअर अँड फ्युएल इनसाइड द कंबशन चेंबर so that complete combustion with a proper performance, power, fuel economy and emission is attained. बरोबर. तर मला वाटतं स्प्रे पॅटर्नचं महत्व समजलं. नेक्स्ट, युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन ऑफ द फ्युएल ड्रॉपलेट्स थ्रू आउट द कंबशन चेंबर. जस्ट नाव आय डिस्कस्ड. बरोबर. कारण प्रत्येक कानाकोपऱ्यातलं जिथं जिथं आपण एअर दिले त्या एअरवरती काहीतरी वर्क केलंय आपण, बरोबर का नाही? ती एअर सक केली, सक्शनसाठी आपल्याला थोडस एनर्जी आपण स्पेंड केली, त्याच्यानंतर ती कॉम्प्रेस केली, त्या कॉम्प्रेस करायसाठी थोडीशी एनर्जी स्पेंड केली, म्हणजे त्याच्यावरती आपण थोडस काहीतरी काम केलंय, त्याच्यावरती एनर्जी स्पेंड केली, आपण काहीतरी एनर्जी आपली खर्ची पडली. आता ती जर एअर आपण युटिलाइज नाही केली, न युटिलाइज करता बाहेर निघून गेली हाय अशी, देन इट इज अ लॉस. इट इज अ लॉस. बरोबर का? म्हणजेच काय तर आपल्याला कंबशन चेंबर मध्ये जिथं कुठे एअर आहे ते सगळे एअर आपल्याला युटिलाइज करायला पाहिजे प्रॉपरली. आणि त्याच्यासाठी वी हॅव टू एन्श्युअर दॅट द फ्युएल ड्रॉपलेट्स विच आर गोइंग टू बर्न should reach every corner of the combustion chamber. So the fuel has to be distributed evenly in all directions of the combustion chamber so that air throughout the combustion chamber is being utilized. आणि तसं जर केलं तर आपण असं म्हणू शकतो प्रथमदर्शी काय नाही वापरले तर नाही वापरले, आली एअर आणि गेली, तसं नाहीये. का? कारण आपण त्याला सक करायला काय त्याच्यावर एनर्जी खर्ची काय पाडले, परत कॉम्प्रेस करायला तर आपल्याला एनर्जी खर्ची केली, आणि जर ती एअर आपण परत हाय अशी न युटिलाइज करता जर कंबशन चेंबर मधनं बाहेर जाऊ दिली, दॅट बिकम्स अ एनर्जी लॉस. कारण आपण वी हॅव स्पेंड सम एनर्जी ऑन द एअर फॉर सकिंग इट अँड कॉम्प्रेसिंग इट. मग इट इज व्हेरी एसेन्शियल दॅट वी हॅव टू युटिलाइज दॅट एअर इन ऑर्डर टू गेट द बेनिफिट ऑफ एनर्जी स्पेंड ऑन इट. बरोबर. आपण एखाद्या धंद्यामध्ये पैसे टाकलं तर त्याच्यामधून रिटर्न मिळाले पाहिजे, नाहीतर नुकसान आहे. कारण आपण ऑलरेडी ते धंदा एस्टॅब्लिश करण्यासाठी, बिझनेस एस्टॅब्लिश करण्यासाठी आपण एनर्जी स्पेंड केली आहे, पैसा खर्च केलाय. तसं इथं आपल्याला जी काय एअर सक्शन केलंय, एअर कॉम्प्रेशन केलंय, त्यासाठी एनर्जी खर्ची केली आणि ती जर एनर्जी आपल्याला एअर युटिलाइज नाही झाली, न युटिलायझेशन होता हायशी बाहेर निघून गेली, दॅट विल बी कन्सिडर्ड एज अ लॉस ऑफ नॉट ओनली the air but also power. Karan some energy which has been used for working on that to suck it and to compress it and to increase its temperature is going to be wasted. Manje in all your efficiency is going to be affected, and therefore the distribution of the fuel becomes very important. To supply equal quantity of metered fuel to all cylinders in case of multi-cylinder engines. Next requirement काय आहे? सगळ्या कंबशन चेंबरला म्हणजे सगळ्या सिलेंडरला इक्वल क्वांटिटी ऑफ फ्युएल हॅज टू बी सप्लाइड. का? आपण कालच डिस्कस केलं एसआय इंजिन चॅप्टर मध्ये. जर तसं नाही झालं तर प्रत्येक सिलेंडर मधून तयार होणारी पॉवर इट इज गोइंग टू चेंज. ओके. अँड इफ द power amount of power generated by every cylinder is going to change, that is going to result in the vibrations of the engine. So if you want to
smooth running of the engine, smooth firing of the engine, then you have to ensure that the power developed from every cylinder is going to be equal. एकसारखी पॉवर आपल्याला सगळ्या सिलेंडर मधून मिळाली पाहिजे, म्हणजेच equal amount of fuel has to be reached to every cylinder. So to supply equal quantity of metered fuel to all cylinders in case of multi-cylinder engine. So this provision also has to be there in the injection system. No lag during beginning and end of injection to eliminate dribbling of fuel droplets into the cylinder. आता आपल्याला माहिती आहे, आपण ऑलरेडी एकदा डिस्कस केले बघा, की आपली समजा पिचकारी आहे, आपला रंग मारायला वापरतो ती पिचकारी आहे, ती जर मी हळूच अशी दाबली तर काय होणार, रंग आहे तो असा धार लागणार. म्हणजे सुरुवात करताना ती थेंब थेंब येणार आणि त्याच्यानंतर ती धार लागणार. जसं समजा आपल्या नळाला पाणी चालू केलं की पहिल्यांदा पर्टिक्युलरली ज्याचं घर पाण्याच्या टाकीपासून खूप लांब असतं त्यांना बघा पहिल्यांदा थोडस थेंब थेंब पाणी यायला चालू होतं आणि नंतर वाढत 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 धारचं आणि ते परत प्रेशर थोडस वाढतं. So fuel coming out of the injector in the form of droplets, okay, is what you call as dribbling. तर आपल्याला तसं नाही पाहिजे, आपल्याला we want to start a very sharp beginning and a very sharp ending. म्हणजे ज्या वेळेला फ्युएल चालू होईल यायला त्यावेळेला ती स्प्रेच्या स्वरूपात असेल आणि ज्या वेळेला संपेल त्यावेळेला स्प्रे संपेल. There should not be any droplets falling down. Droplets आणि नंतर परत त्याचं स्प्रे मध्ये कन्वर्ट झालं आणि परत स्प्रे कमी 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 होत गेला आणि परत ड्रॉपलेट होऊन परत परत थांबलं, असं नाही पाहिजे. सो there should not be lag. That is called as a lag. म्हणजे the time required to start the injection in the form of a spray is what you call as a lag. So no lag during beginning and end. म्हणजे लॅग आपल्याला सुरुवातीला पण नको आहे आणि एंडला पण नको आहे. So in other words, we want a very sharp starting and sharp ending of the spray. Okay. ज्या वेळेला मी तुम्हाला नंतर व्हिडिओ दाखवतो त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की स्प्रे कसा असतो. तर we want a very sharp starting and the sharp ending of the spray. Okay. In other words, we say there should not be any lag at the beginning of the injection and at the end of the injection. Why? To eliminate the dribbling of the fuel droplet into the सिलेंडर. आता ड्रिबलिंग झालं म्हणजे त्याला आपण ड्रिबलिंग असं म्हणतो, म्हणजे ड्रॉपलेट फॉर्म मध्ये, म्हणजे सुरुवातीला इंजेक्टर मधून ड्रॉपलेट फॉर्म मध्ये येणार फ्युएल आणि त्याच्यानंतर स्प्रे मध्ये कन्वर्ट होणार. तसं जर झालं देन वी कॉल इट एज अ ड्रिबलिंग. आणि जर ड्रिबलिंग झालं तर त्याचे काय दुष्परिणाम आहेत ते आपण कंबशन चॅप्टर मध्ये डिटेलमध्ये डिस्कस करणार, बरोबर, किंवा नोझल्स हे करताना डिस्कस करणार. तर म्हणून आपण आपल्याला शार्प स्टार्टिंग अँड एंडिंग पाहिजे. इन अदर वर्ड्स वी से नो लॅग ड्युरिंग स्टार्ट अँड एंड ऑफ द इंजेक्शन फ्रॉम द नोझल. ओके. अँड वाय? टू एलिमिनेट द ड्रिबलिंग ऑफ द फ्युएल ड्रॉपलेट्स इनटू द सिलेंडर. So these were some of the requirements of the injection system, some of the important requirements. जे काय महत्वाचे बरेच रिक्वायरमेंट्स आहेत त्यातले काय महत्वाचे रिक्वायरमेंट्स आहेत ते आपण इथं डिस्कस केले. ओके. सो फर्स्ट वन वॉज द ऍक्युरेट मीटरिंग. तिथं ऍक्युरेट फ्युएलला मेजर करायची व्यवस्था पाहिजे, कारण जेवढा मेजर करून आपण क्वांटिटी एक्झॅक्टली ठरवून देऊ तेवढा क्वालिटी ऑफ मिक्सचर तयार होणार आहे. म्हणजे जर फ्युएल कमी सोडलं इंजेक्ट केलं तर मिक्सचर लीन होणार आहे, जास्त इंजेक्ट केलं तर रिच होणार आहे. मग लीन करायचं का रिच करायचं हे इंजेक्ट करायच्या अगोदर आपण ठरवतोय आणि तेवढ्या प्रमाणात तिथं मेजर करून परत इंजेक्ट करतो. ओके. सो दॅट इज वेअर वी रिक्वायर अ मेजरिंग सिस्टम इन द इंजेक्शन सिस्टम. सेकंड वॉज टायमिंग. बरोबर. टायमिंग वर ते परफॉर्मन्स, पॉवर, फ्युएल इकॉनॉमी, एमिशन्स अवलंबून असल्यामुळं आपल्याला प्रिसाइज टायमिंगला ज्या क्षणाला आपल्याला इंजेक्शन झालं पाहिजे त्या क्षणाला इंजेक्शन झालं पाहिजे. ऍडव्हान्स पण नको आहे जास्त आणि रिटार्ड पण नको आहे. ज्या वेळेला ऍडव्हान्स व्हायला पाहिजे त्यावेळेला ऍडव्हान्स पण व्हायला पाहिजे, ज्या वेळेला रिटार्ड व्हायला पाहिजे त्यावेळेला रिटार्ड पण व्हायला पाहिजे. सो देर शुड बी प्रोव्हिजन फॉर
ensuring proper, precise timing of the injection. Whenever the requirement is of advancing it, there should be provision for advancing, and whenever there is a requirement of delaying it, there should be provision for delaying it. Okay, technical terms मध्ये त्याला advance आणि retard असं म्हणतो. Okay, so there should be provision for advancing and retarding of the injection timing, so that we can achieve precise timing of injection, because it is going to ensure the performance, power, and fuel economy and emissions from the system. Rate of injection has to be controlled. So unit quantity of fuel coming out of the injection, that is per unit time. Okay, amount of fuel coming per unit time is called as rate of injection. So that rate of injection has to be controlled to control the quality of the mixture, which indirectly affects the heat release pattern and the knocking quantities of the, because the probability of knocking is more in case of CI engine, and therefore we have to control this. Then proper atomization, size of the droplet has to be very proper. It should not be lesser size or bigger size than whatever is required, because it has ill effects and it is going to affect on the combustion. So the size of the droplets coming out of the nozzle should be proper. Spray pattern has to be, spray pattern म्हणजे ते असा असतो, असा काहीतरी असतो स्प्रे पॅटर्न. ओके, मग तो तसाच पाहिजे, असा पण नकोय आणि एकदम असा पण नकोय. ओके, इट शुड नॉट बी व्हेरी having higher penetration or very high distribution. So that is where the importance of the spray pattern is coming into picture. Then distribution of the fuel droplets inside the combustion chamber. पूर्ण कंबशन चेंबर मध्ये सगळीकडे, तुम्हाला बऱ्याच जणांना हे 5वी पॉइंट आणि 6वी पॉइंट एकसारखी वाटेल, परंतु तसं नाहीये. बरोबर, 5व्या पॉइंट मध्ये आपण स्प्रे पॅटर्न बद्दल बोलतोय, म्हणजे जी स्प्रे येणार आहे त्याचं एक स्पेसिफिक पॅटर्न असतं, त्याच्याबद्दल बोलतोय. आणि इथं युनिफॉर्म डिस्ट्रीब्युशन बद्दल बोलतो, त्यावेळेला आपण काय करतोय की कंबशन चेंबर अज्युम करतोय, आणि त्या कंबशन चेंबर मध्ये सगळीकडे फ्युएल पोहोचले पाहिजे. मग त्यावेळेला आपण एका होल मधून येणाऱ्या फ्युएल बद्दल नाही बोलत. इफ द नोझल इज ऑफ मल्टी होल, then we have a multiple spray coming out of the nozzle, so that fuel will reach every corner of the combustion chamber. त्याच्याबद्दल बोलतो. Then to supply equal quantity of metered fuel to all cylinders, सगळ्या सिलेंडरला equal quantity of mixture, equal quality of mixture पोहोचले पाहिजे, so that the power produced will be same. Otherwise there is going to be vibrations. The end and start of the injection, there should not be any lag. If the lag is there, it will result in dribbling, and if it results in dribbling, then there are going to be some ill effects, and therefore we want to ensure the no lag at the end and beginning of the injection. I hope everybody understood all the requirements of the combustion injection system. Yes, sir. Okay. Yes, sir. Okay, thank you. So तर आता ऍज अ डिझायनर तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवावं लागणार आहे, कारण तुम्ही त्या इंजेक्शन सिस्टमचं डिझाईन करणार आहात. आता करणार नाही, परंतु ज्या वेळेला डिझाईन करणार त्यावेळेला या सगळ्या गोष्टींची तुम्हाला पूर्तता करावं लागणार, हे तुमच्या मनात असलं पाहिजे. कारण तुम्ही ज्या वेळेला मग डिझाईन करता त्यावेळेला ती प्रोव्हिजन, म्हणजेच थोडक्यात काय, तर जर तुम्हाला माहितच नसेल की मीटरिंग करायला पाहिजे, तर मीटरिंग नाही केलं, नुसतंच एक इंजेक्टर बसवला आणि स्प्रे केलं म्हणजे मीटरिंग होणार आहे का? नाही होणार. तर मग त्या आपल्याला त्या इंजेक्शन सिस्टम मध्ये काहीतरी प्रोव्हिजन करायला पाहिजे, ज्याच्यामध्ये मीटरिंग असेल, टायमिंग कंट्रोल असेल, मीटरिंग कंट्रोल असेल, रेट ऑफ इंजेक्शन कंट्रोल असेल, ॲटमायझेशनचं कंट्रोल असेल, स्प्रे पॅटर्नचं कंट्रोल असेल, डिस्ट्रीब्युशन व्यवस्थित होतंय की नाही ह्याचा आपल्याला कंट्रोल असेल. परत obviously number of injectors are used, and therefore we have equal quantity of mixture supplied to. Then आपल्याला प्रेशर सेटिंग मध्ये इथं करताना वी आर गोइंग टू, म्हणजे ज्या वेळेला त्या इंजेक्टरचं प्रेशर सेटिंग करतो त्यावेळेला इट इज एन्श्योर दॅट द नो लॅग इज गोइंग टू बी देअर. ओके, सो अगेन इट इज अ पार्ट ऑफ अवर डिझाइन. हाऊ? बिकॉज दॅट इज this lag depends on the setting when the injection is going to start the injection. मग त्यासाठी आतमध्ये काहीतरी एक मेकॅनिकल सिस्टम आहे ती वर्क होती, आणि त्यावेळेला इंजेक्शन चालू होतं.
So that design of that particular system is going to govern whether the lag is there in the injection. Okay, so on this basis, once we understood the requirements of the injection system, then we go for classification. मग आपण classification बद्दल बोलणार. तर here when we classify the injection system, we have these many. बरोबर. सुरुवातीला एकदम एअर इंजेक्शन सिस्टम और त्याला आपण सॉलिड इंजेक्शन सिस्टम असं म्हणायचो, हे होती. आता एअर इंजेक्शन सिस्टम किंवा सॉलिड इंजेक्शन सिस्टम म्हणजे नक्की काय? तर तुम्ही कुणी स्प्रे पेंटिंग बघितलं असेल. स्प्रे पेंटिंग कुणी बघितलंय का? स्प्रे पेंटिंग, स्प्रे पेंटिंगचे स्प्रे गन बघितल्या कुणी? येस सर. हा, कशी असते ती? अंदाजे काय होतं त्यात? काय वापरलं जातं स्प्रे का पेंट स्प्रे करण्यासाठी? काय वापरलं जातं? प्रेशर एअर वापरलं जातं. करेक्ट, एक्झॅक्टली. सो देअर वी यूज एअर at a higher pressure for, so what is being done, we have a gun from where we are allowing the fuel or paint to come down, and on that particular flow of the paint which is coming, we are injecting the air with a very high pressure so that this particular droplet, the flow is being converted into droplets. So that is the principle used. So that is from one passage so from one passage the paint will be coming, and from another passage air, pressurized air will be coming. When this particular high pressure air hits on the paint which is in the form of a flow is being converted into spray. So the droplet size of the spray will depend on what is the amount of air and the pressure of the air coming through the your air system. Okay, so such a system is what you call as a air injection system. So in air injection system, what we are doing is, here instead of paint, now we are replacing it with the help of by fuel. तर आपण हीच सिस्टम आपण पूर्वी वापरायचो, इंजिन्स मध्ये वापरायचो. तर काय करायचो, एका बाजूने फ्युएल येते, दुसऱ्या बाजूने एअर येते. त्या एअरची जी जेट आहे, एअरचा जेट आहे, तो आपण त्या फ्युएलच्या फ्लो वरती आपण डायरेक्ट करायचो आणि त्या फ्लोला आपण स्प्रे मध्ये कन्वर्ट करायचो. बरोबर. सो दॅट इज हाऊ एअर इंजेक्शन सिस्टम वर्क्स, and it is also called as solid injection system. It is also called as solid injection system. Okay, so this was about air injection system. परंतु आजकाल आपण एअर इंजेक्शन सिस्टम वापरत नाही. Air injection system, fuel is forced by means of compressed air. Okay, good mixing with higher mean effective pressure is obtained. आता mean effective pressure काय आहे, त्याचं महत्व काय आहे ते आपण परफॉर्मन्स चॅप्टर मध्ये डिटेल मध्ये डिस्कस करू. परंतु इट इज वन ऑफ द परफॉर्मन्स पॅरामीटर, एवढं लक्षात ठेवा. सो इट इज वन ऑफ द परफॉर्मन्स पॅरामीटर, मीन्स अ पॅरामीटर विच इज गोइंग टू डिसाइड द परफॉर्मन्स. So the parameters which are going to decide the performance are called as performance parameters. So the mean effective pressure is one of the performance parameter, and with the in case of air injection system we are getting good mixing, कारण आपण एअर वापरूनच त्या फ्लोला फोडतोय, फ्लोचं कन्व्हर्जन ड्रॉपलेट्स मध्ये करतोय. त्यामुळे तिथं मिक्सिंग चांगलं मिळतंय आणि मीन इफेक्टिव्ह प्रेशर चांगला मिळतोय. म्हणजे थोडक्यात इन अदर वर्ड्स परफॉर्मन्स पण चांगला मिळतो. इट रिक्वायर्स compressor, very, very, very important, and ability to use high viscosity fuel. This has a good characteristics which says that we can use high viscous fuel. Viscosity जास्त म्हणजे thickness जास्त, म्हणजे मग हे जास्त विस्कस आहे तेलापेक्षा, बरोबर. हायर विस्कस म्हणजे त्याची चिकाटी जास्त आहे किंवा घनता जास्त आहे, डेन्सिटी जास्त आहे, थोडक्यात आपण असं म्हणू. सो even high viscous fuel can be used
मग काय करावं लागेल, जेवढी आपल्या विस्कॉसिटी वाढते तेवढे आपले प्रेशर वाढवायची एअरची आणि ते प्रेशर एनर्जी वापरून त्याला फोडायचं. बरोबर. प्रतिस्पर्धेची जेवढी ताकद वाढवली तेवढं आपण आपल्या इकडनं ताकद वाढवली. सो त्याची ताकद काय, चिकाटी. मग ती एक मॉलिक्यूल दुसऱ्या मॉलिक्यूलला चिकटले ते आपल्याला सेपरेट करायचं आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, तेवढी जास्त एनर्जी लावावी लागेल. सो in case of air injection system, by controlling the velocity and the quantity of the air coming out of the jet, we can even use high viscous fuels. Okay, and that is one of the advantage of air injection system. Okay, but one of the most important disadvantage is that it requires very huge compressors, and this particular compressor system consumes a lot of energy to maintain. मग आपल्याला समजा उदाहरणार्थ आपण जर टू व्हीलर वरती अशी सिस्टम वापरली तर काय होईल, गाडीवरती ड्रायव्हर बसायलाच नको, कोणाला बसवायचं, कॉम्प्रेसरलाच बसवायचं, तूच चालव म्हणायचं, कारण जागा सगळं ते कॉम्प्रेसरच खाणार ना. बरोबर का. बिकॉज दॅट कॉम्प्रेसर सिस्टम will consume some amount of space and we cannot allow the system just injection system, fuel injection system to consume that much amount of space. कारण आणि जर आपण तिथे कॉम्प्रेसर तेवढ्या क्षमतेचा नाही बसवला तर आपलं इंजेक्शन चांगलं होणार नाही, आणि इंजेक्शन नाही झालं तर परफॉर्मन्स मिळणार नाही, आणि परफॉर्मन्स पाहिजे असेल तर इंजेक्शन चांगलं पाहिजे, इंजेक्शन चांगलं पाहिजे म्हणजे कॉम्प्रेसर मोठा पाहिजे, कॉम्प्रेसर मोठा असेल तरच आपल्याला हाय प्रेशर एअर मिळणार आहे, आणि जर कॉम्प्रेसर मोठा असेल तर इट इज गोइंग टू कन्झ्युम स्पेस. मग आपल्याला टू व्हीलरला सांगतोय काय तुम्हाला, जसं होईल की टू व्हीलर वरती गाडीवरती ड्रायव्हर बसायला जागा नाही, कुणी अजून सगळं ऑक्युपाय केला, जागा सगळा त्या कॉम्प्रेसरनंच ऑक्युपाय केला. सो that is the biggest disadvantage of air injection system, even though it gives very good mixing and mean effective pressure is very high in case of air injection system, but disadvantage of requirement of a huge compressor. It has another good advantage that high viscous quality of fuels can be also used, but due to this particular disadvantage of requirement of huge compressor, nowadays we don't use air injection system. So I think it is 11 o'clock and we have to stop over here. So please mark your attendance in the chat box, and any doubt with respect to whatever has been discussed till now, last 1 hour, please ask your doubts. If you have any, else you can mark your attendance and you may leave. I have now it will be 11 to 12 lunch break. Okay, and 12 onwards there will be some session which details I don't know. That will be intimated to you by through your CC. Asbe sir will put the details on the group regarding what is the session related to, but it is from 12 onwards. So now your lunch break starts at 11 now. You can mark your attendance and you may leave. Any doubt? Anybody having? Yes. Anybody having any doubt? Sir, मी तुम्हाला एक क्वेश्चन सेंड केलाय. बर, आदित्य बोलते का? हा, यस सर. त्या आन्सर फक्त करेक्ट आहे का तेवढं कन्फर्म करायचंय. असाइनमेंट सेकंड मधला 5th क्वेश्चन आहे. सिंपल कार्बोरेटर हे सगळं विचारू. अच्छा, एरिया ऑफ द थ्रोट. Okay, procedure is correct, no problem. Procedure is exactly correct. फक्त आपल्याला एरिया का नसतो काढायचा, आपल्याला ज्या वेळेला आपण डिझाईन बद्दल बोलतो त्यावेळेला आपल्याला डायमीटर काढायचा असतो. तर जिथे एरिया काढलाय त्याच्या पुढे तिथे डायमीटर ऑफ द थ्रोट अँड डायमीटर ऑफ द नोझल काढा. आन्सर इज करेक्ट, नो प्रॉब्लेम.
Yes, Aditi? ओके सर. हा, ओके. नाही, आपल्याला इथं डीटी दिलं होतं ना, डायमीटर दिलेले आहेत. हा सर, डायमीटर दिलेले दिलेलं आहेत. आहे. हा, म्हणून आपल्याला एअरफिल मिक्सर काढायचं आहे. ओके, 13:98. ओके, इट इज करेक्ट, नो प्रॉब्लेम. हा फॉर्म्युला यूज केलेला पण बरोबर आहे. कंडिशन मला वाटतं कुठली दिली होती? अप्रॉक्सिमेट दिली होती ना? अप्रॉक्सिमेट कंडिशन दिल्या ना, अप्रॉक्सिमेट मेथडची. अप्रॉक्सिमेट मेथडची कंडिशन दिल्या का एक्झॅक्ट मेथडची कंडिशन दिल्या? अप्रॉक्सिमेट. हा, बरोबर आहे. ओके, नो प्रॉब्लेम, यू कॅन सॉल्व. ओके सर, थँक्यू. हा, anybody having any other doubt? Okay, if you don't have the doubt, then we can stop over here. We'll stop today's lecture. Thank you for joining. Next 1 hour is your lunch break. Please attend the session after 12 onwards. Thank you.